नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E17 MIDC बारामतीत आपलं स्वागत आहे। आज आपल्याकडे एक मोठं मशीन आपण एक डिलिव्हरी करत आहे जो की जे टर्बो मॉडेलमध्ये येतं आणि हे जे आपले जे सन्माननीय ग्राहक आहेत आपले ते पंढरपूरहून आहेत। साहेब तुमचं नाव आणि गाव सांगा साहेब। मी पोपट औदुंबर कल्लासकर, राहणार देवडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथून आलेलो आहे। सोलापूर जिल्ह्यातून आलेले आहेत हे आणि ह्यांनी आपल्याकडून मोठं मशीन खरेदी केलं जे टर्बो मॉडेलमध्ये येत आहे आणि त्यांच्याकडे अगोदर प्रकाश किंवा बाकीच्या कंपनीच्या छोट्या मशीन होत्या पण त्यांना ते बरेच प्रॉब्लेम आता चालू झाले होते। म्हणजे जसं की त्यांना मजुरांची तुम्हाला सध्या प्रॉब्लेम होता ना साहेब? मजूर जास्त लागत होते। परत ते आपल्याकडे लिफ्टचं एक मशीन होतं आणि रेग्युलर एक होतं। मग ते रेग्युलर मशीन मध्ये वरती आपल्याला टाकायला लागायचं, त्यामुळे मजूर जास्त लागायची। बरोबर, म्हणजे लोक कंटाळले। तर मित्रांनो काय झालेलं आहे की आता म्हणजे बऱ्याच वेळा जे जुन्या ज्या मशीन आहेत 15 HP 20 HP ज्या मशीन असेल त्यांना लोकांना टाकायचा खूप प्रॉब्लेम होत आहे त्याच्यामुळे आणि लोक पण कंटाळलेले आहेत। तर मग आता आपल्याकडे असं हे जे मॉडेल आहे एकदम बेस्ट मॉडेल आहे जे बॅक टोकरीमध्ये मॉडेल येतं आणि त्याची ड्रम साईज बाकी जर तुमचं जर टोकरी जर पाहिली तर एकदम बेस्ट असं आहे आणि तुम्ही मटेरियल तुम्ही तुमचे कमी लेबरमध्ये मटेरियल तुम्ही ह्याला साईडला पण पाईप पण दिलेलं आहे। जसं पाईपमुळं तुमचं मटेरियल जरी समजा थोडं ती परत तुमची रिटर्न जाऊन तुमचं परत मटेरियल साफ होत असतं। अशा प्रकारचं बेस्ट असं मशीन आहे आणि त्या मशीनबद्दल आपण थोडीशी आज माहिती घेणार आहोत की कसं आहे मशीन काय आहे आणि जर तुम्हाला जर हे मशीन जर पाहायचं असेल की जर समजा मशीन हे कसं काम करतंय तर आम्ही त्यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ। तुम्ही जाऊन डायरेक्ट तिथं त्यांच्या इथं त्या भागामध्ये जाऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही प्रत्यक्ष मशीन बघू शकता काम कसं करतंय। आपण भरपूर मशीन दिलेले आहेत आणि हे मशीन सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबसिडीसाठी अप्रूव्ड आहे। ह्याचा जो आपला हा जो टेस्ट रिपोर्ट आहे तो हा टेस्ट रिपोर्ट जो आहे तो साधारणतः आपला 2.5 टनापेक्षा म्हणजे 2.5 लाखाला सबसिडी अप्रूव्ड आहे आणि ह्याचा जो टेस्ट रिपोर्ट जो आहे तो 4 टनापेक्षा जास्त आहे। त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जे सबसिडी पहिलं काय व्हायचं की मशीन जरी मोठे असले तरी टेस्ट रिपोर्ट छोटा असल्यामुळं त्यांना अनुदान भेटायला प्रॉब्लेम म्हणजे 1 लाखाचं अनुदान भेटायचं। पण आता आपल्या ह्या मशीनचा जो टेस्ट रिपोर्ट आहे हा साधारणतः 4 टनापेक्षा जास्त आहे त्याच्यामुळं तुम्हाला अनुदान पण 2.5 लाखापर्यंत भेटतंय सहज। त्याच्यामुळं जे शेतकऱ्यांना मशीन हे घेऊ इच्छितात त्यांनी हा जो MHA-DBTमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे आणि ज्यांना कोणाला वाटलं की जर जास्त माहिती नाही की बाबा अर्ज कसा करायचा आहे किंवा काय करायचं तर ते आमच्या खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन नंबरमध्ये पण कॉन्टॅक्ट करून तुम्ही आम्हाला विचारू शकता की हा अर्ज कसा करायचा आहे आणि बाकीची माहिती कशी घ्यायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटेल। आणि मशीन हे कसं आहे आपण हे सगळं पाहणारच आहोत पण त्या अगोदर तुम्ही जर तुम्हाला हे मशीन हवं असेल आणि जर तुम्हाला चांगल्या प्रकारचा बिझनेस करायचा असेल धंदा करायचा कारण आता जे ट्रेंड आहे तो ट्रेंड बॅक टोकरीचाच आहे सध्या कारण जे छोट्या मशीन आहेत ते लोक भरपूर विकायला लागलेत किंवा त्याच्यावरून शिफ्ट बॅक टोकरीमध्ये झालेले आहेत। तर तुम्हाला जर त्याचा 2.5 लाख जर साधारणतः जर फायदा सबसिडी द्यायचा असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा व्हिजिट करू शकता, मशीन बघू शकता, मशीनची क्वालिटी बघू शकता किंवा हे जे कस्टमर आहेत आमचे किंवा जे सन्माननीय ग्राहक आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही बघू शकता की कसं मशीन आहे की ते मशीन कसं काम करतंय, त्याची क्वालिटी काय आहे, मटेरियल किती हेवी आहे किंवा काय आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता। मशीनची काम करतानाची क्वालिटी मटेरियल जे आउटपुट आहे ते पण कसं आहे ते तुम्ही बघू शकता। तर त्यांना थोडीशी आपण माहिती देऊ। त्यांचा हा आयशर ट्रॅक्टर आहे, मला वाटतं 557 आयशर ट्रॅक्टर आहे, एकदम मोठा ट्रॅक्टर आहे आणि त्याच्यासाठी मशीन पण एकदम चांगलं सुटेबल मशीन असं त्यांनी घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचा धंदा त्यांच्या ह्यांना आपण शुभेच्छा पण देऊया आणि थोडीशी मशीनबद्दल माहिती घेऊयात। तर ह्याच्यामध्ये कसं आहे की हे हेवी मटेरियल आहे साहेब, म्हणजे मशीन जे आहे ते हेवी आहे, ह्याच्यामध्ये पुल्ली वगैरे आहेत तुम्हाला ज्यामध्ये तुम्हाला सेटिंग वगैरे करायचं आहे। तर ह्याच्यामध्ये हा जो दिलेला आहे तुम्हाला हा जो दिलेला आहे ह्याच्यामध्ये जर समजा तुम्हाला मटेरियल जर ट्रॉलीमध्ये भरायचं असेल तर तुम्ही हे करू शकता। साधारणतः पॅक झालं ते काढावं लागेल तर हे जे आहे ते साधारणतः जर तुम्हाला ट्रॉली जर भरायची असेल तर तुम्ही डायरेक्ट ट्रॉली पण भरू शकता आणि जर तुम्हाला पोतं लावायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पोतं पण लावू शकता। अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे। इकडं तुम्हाला इथं टूलकिट दिलेलं आहे, हेवी असं टूलकिट दिलेलं आहे। ह्याच्यामध्ये हा फॅन दिलेला आहे, 2 फॅन दिलेले आहेत तुम्हाला, हा एक फॅन आहे आणि हा एक फॅन आहे, असे 2 फॅन दिलेले आहे। जर समजा मटेरियल तुमचं आलं तर ह्या फॅननी पण पहिलं मटेरियल साफ होणार आहे तुमचं आणि त्यानंतर ह्या मटेरियल ह्यानी फॅननी पण आणि ह्याला ॲडजस्टमेंट सेटिंग आहे साहेब, म्हणजे जसं तुम्हाला हवेची गरज लागेल त्यानुसार तुम्ही हवेची कमी जास्त करू शकता। इथून मटेरियल तुमचं आतमध्ये पडेल आणि लिफ्टनी मटेरियल तुमचं जाऊन डायरेक्ट ट्रॉली भरू शकता किंवा डायरेक्ट पोतं भरू शकता, म्हणजे तिथं तुम्हाला मजुरांची संख्या कमी लागणार आहे। दुसरी गोष्ट इथं वर जाण्यासाठी शिडी तुम्हाला दिलेली आहे
आणि इथं जर पाहिलं आपण तर बघू शकतो आपण की साधारणतः हे जे आहे, जर समजा मटेरियल तुम्ही जर हार्वेस्टरने वगैरे काढलं असेल, जर तुम्हाला साफ करायचं असेल मटेरियल, तर तुम्हाला इथून तुम्ही डायरेक्ट मटेरियल टाकून हे मशीन म्हणजे ग्रेडिंग करू शकता किंवा मशीन एकदम साफसफाई करू शकता मटेरियलचं. दुसरी गोष्ट इथं बघू शकता तुम्ही जे बेरिंग्स वगैरे दिले आहेत, क्वालिटी एकदम बेस्ट अशा क्वालिटीच्या बेरिंग दिलेल्या आहेत. आणि पुल्ली जी पाहिली तर आपण एकदम हेवी पुल्ली आहे साहेब. बाकी ह्याला जर बेल्टचं कवरिंग वगैरे म्हटलं की माणसांना धोका होऊ नये किंवा काय जाऊ नये म्हणून तर आपण हेवी असं तुम्हाला साधारणतः कवरिंग दिलेलं आहे. इथं ब्लेड सगळी सिस्टीम दिलेलं आहे. आणि व्हील जर पाहिले तर 3 व्हील दिलेले आहे, जे फ्लाय व्हील जे आपण म्हणतो हेवी एकदम व्हील दिले, ज्याच्यामुळं ट्रॅक्टरवर लोड येत नाही असं हे 3 फ्लाय व्हील आहेत. इथं एक आहे, पलीकडच्या साईडला आहे आणि पुढे एक असं आहे. एकदम हेवी असं मशीन आहे, टर्बो मॉडेलमध्ये मशीन आहे. आणि ह्या व्हीलमुळं तुमचं ट्रॅक्टरवर साहेब लोड येत नाही, डिझेल खपत एकदम कमी लागते, अशा प्रकारचं हे व्हील आहे. दुसरी गोष्ट टायर पण एकदम हेवी दिलेले आहेत. आणि टायरचं जो चाशी वगैरे आहे ते एकदम हेवी अशी चाशी आहे. आणि इथं 3 जाळ्या दिलेल्या आहेत तुम्हाला, म्हणजे जाळ्या तुम्हाला बदलायचं असेल तर पलीकडच्या साईडला तुम्हाला सेटिंग दिलेलं आहे. इथं पण हेवी तुम्हाला हे जे दिलेलं आहे जाळे दिलेले आहे. आणि मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E17 मध्ये आपण जे तुमचे नवीन किंवा जुने थ्रेशर जे असतील, जे तुम्हाला काही विकायचे असतील, 12 HP असतील, 15 HP असतील, 20 HP असतील, ते आपल्याकडे ह्या मशीनला एक्सचेंज पण केले जातात. किंवा तुम्हाला इतर शेती काही रिलेटेड जे शेती अवजार असतील ते पण तुम्हाला जर एक्सचेंज करायचे असेल तर आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्ही एकदा शनिकृपा ॲग्रोला भेट द्या बारामतीमध्ये, आणि तुमचे जे काही एक्सचेंज करायचे असेल ते पण तुम्हाला इथं भेटू शकतील. फॅन दिलेले आहेत, 3 फॅनची सिस्टीम आहे. आणि ही टर्बो सिस्टीम मध्ये मशीन जे आहे आपले टर्बो सिस्टीममध्ये, जेणेकरून तुमच्या मालामध्ये दाना जाणार नाही, ह्याचा मेन उद्देश आहे. बाकीचे म्हणजे पाल्यामध्ये तुमचा दाना जात नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये असं तुम्हाला एकदम असं बेस्ट क्वालिटीचं टर्बो सिस्टीम आहे. का इतर ज्या मशीन आहेत मार्केटमध्ये त्या मशीनला हे सुविधा नाही आहे टर्बो सिस्टीम, म्हणजे हे बेस्ट असं सुविधा वडून हवेमार्फत ते वडून घेत असते, म्हणजे की साधारण त्यामुळे तुमचा जो दाना जायचा चान्स आहे तो ह्याच्यात राहत नाही, म्हणजे पाल्यावाटे जात नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला इथून साधारणतः मटेरियल जे येतं ते तुमचं परत रिटर्न मटेरियल तुम्ही ह्याच्यातून टाकून स्क्रू कन्व्हेअर ह्याच्यातून परत रिटर्न येतं. म्हणजे इथं काय होतं की जी पहिली जी सुविधा होती मग त्यात काय व्हायचं, खाली पडायचं, तिथं माणसं गोळा करायला लागायची, माणसं लागायची. ती सुविधा इथं तुम्हाला तर म्हणजे त्रास नाही आहे तुम्हाला, म्हणजे ड्रायव्हरला फार मोठा त्रास नाही. नाहीतर पहिलं ड्रायव्हरला आणि ते जे लेबरला ते पाट्या धान्य टाकलं तर एका टायमाला पूर्ण क्रिया. बरोबर आहे. इथून ते सुविधा तुम्हाला त्याच्या प्रकारे दिलेली आहे. आणि बाकी तुम्हाला मग इथं पण तुम्हाला जे मी मगाशी म्हटलो की जी हेवी पुल्ली दिलेली आपण हे फ्लाय व्हील दिलेलं आहे, हे फ्लाय व्हील दिलेलं आहे जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येणार नाही. इथं एक दिलेलं आहे, पाठीमागं 2 दिले, असं एकदम हेवी फ्लाय व्हील दिले, ज्यामुळे ट्रॅक्टरवरचं डिझेल खपत पण एकदम कमी लागते. हो, पाला बाहेर पडणार तुमचा. 3 फॅन आहेत तुम्हाला, 3 फॅनचं मशीन आहे. मशीनवर लोड येत नाही, मशीन सगळं बरोबर आहे. इकडं पण एक फ्लाय व्हील दिलेलं आहे. जर समजा तुम्हाला खिडकीमधून जर तुम्हाला जर समजा बघायचं असेल काय आतमध्ये काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही तर ते बघायचं असेल तर तुम्हाला हे पण सुविधा दिलेली आहे. दुसरी गोष्ट, इकडे ह्या साईडला पण फ्लाय व्हील दिलेलं आहे, एकदम बेस्ट असं फ्लाय व्हील हेवी फ्लाय व्हील दिलेलं आहे. आणि हा रिटर्न पाईप दिलेला आहे तुम्हाला. इकडे ह्या साईडला तुम्हाला बेल्टला प्रोटेक्शन म्हणून आपण हे दिलेलं आहे, म्हणजे वर जे कवरिंग दिले ते बेल्टला प्रोटेक्शन म्हणून दिलेलं आहे. आणि इकडं पाठीमागं जर बघितलं तुम्ही तर ही हेवी टोकरी एकदम, जे आपण म्हणतो की टोकरी. आणि काय होतं की बऱ्याच वेळा एका साईडला असेल तर मग त्या साईडला समजा कामगार वगैरे असेल तर त्याला ओढता येत नाही, पण ह्या साईडला असल्यामुळं, दोन्ही साईडला असल्यामुळं ते म्हणजे तिकडून पण तुम्ही ऑपरेट करू शकता आणि इकडून पण ऑपरेट करू शकता. हे हँडल जे आहे कुठला हँडल, हे म्हणजे टोकरी जी आहे का ना तुमची, जर तुम्हाला हा जो ऑगर आहे म्हणजे समजा हा फिरतोय, हा जर तुम्हाला थांबवायचा असेल, स्टॉप करायचा असेल, ही थांबवण्यासाठी तुम्हाला ह्याचा उपयोग आहे. म्हणजे हे जर तुम्ही थांबलं, म्हणजे जर घास जर तुम्हाला थांबवायचा असेल, म्हणजे रोटर थांबवणे किंवा ऑगर म्हणतो आपण त्याला, ते थांबवण्यासाठी तुम्हाला ते दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, जर समजा वाला माल असेल, काही थोडं चोकअप वगैरे तुमचं जर झालं असेल, जर ते तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला ही सुविधा इथं दिलेली आहे. इथून माल तुमचा येईल आणि डायरेक्ट तुमचा परत माल टोकरीमध्ये जाईल, अशा प्रकारचे. म्हणजे ते परत अजून उचलीचा त्रास. म्हणजे असं बेस्ट असं मशीन आहे. आणि 2 मिनिटं स्टॉप कर इकडे. करतोय का?
तर तुम्हाला हे जर मशीन हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट देऊ शकता किंवा तुम्ही त्यांच्याकडे जाऊन डायरेक्ट तुम्हाला जो ॲड्रेस देऊ आम्ही तुम्हाला त्यांच्याकडे जाऊन तुम्ही डायरेक्ट बघू शकता. अशा बेस्ट क्वालिटीचं हे मशीन आहे. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी जे शेती उपयोगी जे मशीनर असतात त्यासाठी आपण हे नवनवीन व्हिडिओ घेऊनच असतो. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.